हाय फ्रेंड्स, आज आपण मेथी मटर मलईची भाजी बनवणार आहोत. खूप क्रीमी असं ह्या भाजीचं टेक्स्चर असतं, खाण्यासाठी अगदी हॉटेल स्टाईल बनते. चला तर आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते बघूयात. सर्वात आधी इथे एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घालायचे आहेत. या कांद्यामध्येच आपण 9 ते 10 काजू घालून घेणार आहोत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घातलेल्या आहेत. जर तुम्हाला आणखीन तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखीन एखादी मिरची यामध्ये ॲड करू शकता. आता ह्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता इथे 2 मिनटं झालेली आहेत, या कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोलाही आपल्याला अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता टोमॅटो नीट शिजावेत याकरता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. 1 मिनिटभर मी इथे टोमॅटोला मध्यम आचेवरती परतवून घेतलेलं आहे. आता आपण त्यात काही सुके मसाले घालूयात. 1 चमचा धनेपूड, 1/2 चमचा लाल तिखट आणि 1/2 चमचा जिरे पावडर घालून घ्यायची आहे. आणि आपण ह्या मसाल्यांना 1/2 मिनिटभर तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता टोमॅटो व्यवस्थित शिजले जावे याकरता आपण 1/2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आता ह्या कढईवरती झाकण ठेवून आपण टोमॅटो 2 मिनिटभर शिजवून घेणार आहोत. आता इथे 2 मिनिट झालेली आहेत आणि टोमॅटो देखील अगदी छान असे शिजले गेलेले आहेत. आणि हा मसाला आपण वाटण्यापूर्वी प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. आता हा मसाला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच कढईत आपण 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये 3 कप इतकी मेथी घालून घ्यायची आहे. ही मेथी मी स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या मेथीला आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही, फक्त 2 ते 3 मिनटं ह्या कढईमध्ये असंच परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता 3 कप मेथी होती त्याची आता 1 कपच मेथी झालेली आहे. ही मेथी परतवून खूप कमी होते. ही मेथी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण मेथी मटर मलईसाठी जो मसाला बनवून घेतला होता तो थंड करून घेतला आहे. आता आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मी इथे मसाला वाटून घेतलेला आहे. याचप्रमाणे आपल्याला अगदी स्मूथ अशी पेस्ट त्याची तयार करून घ्यायची आहे. चला तर आता लगेचच आपण मेथी मटर मलई बनवायला सुरुवात करूया. आता ज्या कढईमध्ये मी मसाला बनवला होता त्याच कढईमध्ये 3 चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 मोठी मसाला इलायची घालून घेतलेली आहे. आणि यामध्ये 1/2 चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेणार आहोत. हा मसाला आपण अगदी लो फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. 2 मिनिटभर हा मसाला मी इथे परतवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये परतवून घेतलेली मेथी घालून घेणार आहोत आणि 1 कप घालायचा आहे मटार. मी इथे फ्रोझन मटारचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश मटार असेल तर तो तुम्ही पाण्यामध्ये 1 मिनिटभर बॉईल करून मगच वापरा. 1 मिनिटभर मी हे असंच परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. त्याकरता ज्या मिक्सरच्या भांड्यात मी मसाला वाटला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी घालून आपण सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आधीही आपण मसाला परतताना थोडंसं मीठ घातलं होतं. यावरती झाकण ठेवून ही भाजी आपण 2 ते 3 मिनटं उकळवून घेणार आहोत. इथे मी 3 मिनटं ही भाजी उकळवून घेतलेली आहे. मेथी देखील अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये घालायची आहे फ्रेश क्रीम. मी इथे अमूलची फ्रेश क्रीम वापरली आहे. तुमच्याकडे जर ताजी मलई असेल तर ती थोडीशी बीट करून यामध्ये तुम्ही घालू शकता. आत्ता माझ्याकडे ताजी मलई अवेलेबल नव्हती त्यामुळे इथे मी फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. मी या भाजीमध्ये साधारणतः 1 कप इतकी फ्रेश क्रीम वापरलेली आहे. 1 कप म्हणजे 200 ml इतकी फ्रेश क्रीम वापरलेली आहे. आता ही फ्रेश क्रीम आपण या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि ह्या भाजीला उकळी काढायची आहे.
उकळी येण्यापूर्वी ही भाजी आपण सतत ढवळून घ्यायची आहे, म्हणजे फ्रेश क्रीम व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे ह्या भाजीची टेस्ट अगदी हॉटेल स्टाईल येते, त्यामुळे कसुरी मेथी स्किप करू नका. आता आपण सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत आणि मध्यम आचेवरती ह्या भाजीला 2 मिनिटभर उकळवून घ्यायचं आहे. ह्या भाजीला मी 2 ते 3 मिनटं उकळवून घेतलेलं आहे. इथे मेथी मटर मलईची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती, नान किंवा पराठ्यासोबत देखील खाऊ शकता. तर ही मेथी मटर मलईची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. इथे आपली मेथी मटर मलईची भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.